उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती सारे महिमा वर्णू तिचा हो. आई अंबाबाईचा उदो उदो. आत्तापर्यंत तुम्ही नारळी भात हा नारळी पौर्णिमेलाच केला असेल ना. चला यावेळी नवरात्रीमध्ये नारळी भात करूया, आणि तोही 3 दिवस 3 रंगांमध्ये. पांढऱ्या रंगाच्या दिवशी पांढरा, पिवळ्या रंगाच्या दिवशी पिवळा आणि केशरी रंगाच्या दिवशी केशरी. कसा करायचा, चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 1 वाटी वऱ्याचे तांदूळ घेतलेत. जेवढे वऱ्याचे तांदूळ ना त्याच्या निम्मी साखर घ्यायची, आणि जेवढी साखर ना त्याच्याबरोबर अगदी चिमूटभर असा खायचा रंग घ्यायचा. आता बघा, वऱ्याचे तांदूळ घेतलेत, साखर घेतली, खाण्याचा रंग पिवळा घेतला. जर का तुमच्याकडं उपासाला खाण्याचा रंग चालत नसेल ना तर नाही वापरला तरीही चालेल. ज्या दिवशी पिवळा रंग असेल त्या दिवशी पिवळा रंग येण्यासाठी आपल्याला हा रंग वापरायचा आहे. केशरी रंग असेल ना त्या दिवशी केशर वापरायचं, आणि पांढऱ्या रंगाच्या दिवशी काहीच वापरायचं नाही. फक्त नारळ आणि वऱ्याचे तांदूळ याचा नारळी भात करायचा. 2 ते 3 लवंगा घ्यायच्या, अर्धी खोबऱ्याची वाटी घ्यायची, आणि खोबऱ्याची वाटी खवून घ्यायची. 2 चमचे तूप घ्यायचं. बस एवढ्या कमी साहित्यामध्ये अगदी पटकन मस्त असा हा नारळी भात तयार होतो. तर आता पहिल्यांदा वऱ्याचे तांदूळ जे आहेत ते आपण स्वच्छ धुवून घेऊयात. 2 वेळा साध्या पाण्याने धुवून घ्यायचे, बाजूला ठेवायचे. म्हणजे मग हे तांदूळ छान असे मुरतात. तळात राहिलेलं पाणी जे आहे ना ते तसंच ठेवायचं. म्हणजे मग आपला भात जो आहे तो अगदी मोकळा, सुटसुटीत छान असा होतो, आणि तो शिजताना मऊसुद्धा शिजतो. तर आता हे तांदूळ धुवून बाजूला ठेवून देऊयात, आणि इकडं खोबरं खवून घेऊयात. आज ना अगदी एवढ्या गडबडीत असं झालं की माझा माईक जो आहे ना तो बंद पडला. बोलायची अडचण, पण बोलल्याशिवाय आपल्या मैत्रिणींशी बोलणं कसं होणार ना. म्हणून मग माईक न वापरता आज वैजोहर केला आहे. त्यामुळं मैत्रिणींनो जरा समजून घ्या बरं का. तुमची गैरसोय होती आहे हे मला कळतं आहे, पण पर्याय नाही आहे. लगेच दुसरा माईक घेईनच मी, पण तोपर्यंत आज डायरेक्ट मोबाईलवरतीच व्हॉईस केला आहे. तर आता ना एका बाजूला कढई तापत ठेवली आहे, आणि एका बाजूला पाणी उकळवत ठेवलं. आपले जेवढे वऱ्याचे तांदूळ आहेत ना तेवढंच पाणी उकळवत ठेवायचं. उकळलेलं पाणी घातलं की आपला स्वयंपाकाचा वेळसुद्धा वाचतो, आणि भातसुद्धा छान शिजतो. आहे की नाही ही भारी ट्रिक. तर आता हे पाणी उकळतं आहे, इकडं कढई तापली. तापलेल्या कढईमध्ये 2 चमचे आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. हे बघा, 2 चमचे तूप घालायचं. जास्ती होत नाही, बरोबर मापात होतं. आणि या तुपामध्ये 2-3 लवंगा घालायच्या. लवंगा अशा छान फुलल्या की नाही की त्याच्यावरती हे धुवून ठेवलेले तांदूळ घालायचे, आणि ना मस्त असे परतून घ्यायचे. आपल्याला 1 मिनिटभर हे परतायचे बारीक गॅसवरती, म्हणजे हे कोरडे झाले पाहिजेत. आणि जेवढे कोरडे होतील तेवढा आपला भात छान असा मोकळा होतो, आणि गरम पाण्यामुळं मऊसूत होतो, म्हणजे फार फडफडीतसुद्धा होत नाही. तर आता ना बघा, तुम्हीच बघू शकता रंग बदललेला आहे. तुपावरती छान असे तांदूळ परतले गेलेत. आता याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. उकळलेल्या पाण्याची उकळी अगदी लगेच येते. छान अशी उकळी आली ना की लगेच याच्यावरती आपण खवून घेतलेलं खोबरं घालून घेणार आहोत. 1 वाटी खोबरं घातलं ना तरी चालेल. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं जास्ती घाला. त्याचीच चव, म्हणजे नारळी भात आहे तर नारळ जास्तीच पाहिजे. तर बघा, मस्त छान अशी खळखळून उकळी आली आहे, आणि किती माहिती आहे, फक्त 5 मिनिटात हा उपवासाचा भात तयार होतो. तर आता फक्त नारळी पौर्णिमेला किंवा राखी पौर्णिमेला नारळी भात केला जाणार नाही, तर तो दरवर्षी नवरात्रात प्रत्येकीच्या स्वयंपाकघरात शिजेल. आहे ना, खरंच की नाही, सांगा बरं मला कमेंट करून. तर आता ना मस्त असा भात आपला तयार होत आला आहे. तर याला ना आपल्याला एक उकळी काढून घ्यायची. लगेच शिजतो. त्याच्यामध्ये आता खाण्याचा रंग घालूयात. मी सांगितल्याप्रमाणे जर का तुम्हाला खाण्याचा रंग चालत नसेल तर तुम्ही केशर घालू शकता, आणि नाही घातलं ना तरीही चालेल. आपण रंगासाठी याच्यामध्ये खाण्याचा रंग घातला आहे. आता बघा, दिसायला तर खूप छान अप्रतिम दिसतो, आणि चविष्ट पोटभरसुद्धा होतं. आता याच्यावरती साखर घालून घ्यायची. हो, पण साखर केव्हा घालायची? सगळं पाणी आटल्यानंतर साखर घालून घ्यायची. साखरेला पुन्हा एकदा पाणी सुटतं, आणि हे पाणी सुटलेलं झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं. एवढ्यामध्ये आपला भात छान असा शिजतो बरं का.
जास्तीचं पाणी असताना जर का तुम्ही साखर घातलीत तर तो भात पचपचित होईल आणि मग तो खूप चिकट होईल, खावासं वाटणार नाही. म्हणून आधी सगळं पाणी आटवून घ्यायचं आणि नंतर साखर घालायची. अर्धा मिनिट झाकण ठेवायचं आणि आता तुम्ही रिझल्ट बघू शकता. काय मग मस्त आहे की नाही भात. अजून थोडंसं थांबा, अजून अर्धा मिनिट पुन्हा एकदा थोडीशी वाफ काढून घ्यायची, कारण आपल्याला तो सैलसर वाटतो आहे, मऊ वाटतो आहे. आणि अर्धा मिनिटानंतर तयार झालेला हा नारळी भात कसा काय छान आहे की नाही एकदम. आता वाटीमध्ये घ्यायचा, गरम गरम असतानाच त्याची मूद पाडायची. त्याच्यावरती हवं तर एखादं ड्रायफ्रूट म्हणजे बदाम किंवा काजू ठेवा. गरम गरम तूप घाला आणि मस्त देवीला नैवेद्य दाखवून खायला घ्या. काय मग दमयंतीचा हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला सांगा बरं.